मी आधीपासून सांगतोय की लोड अप्रुव्हल एक असतो आणि प्रत्येक घरात एक्स्ट्रा लोड घेतात त्याचं अप्रुव्हल देत नाही. तिथं तर त्यानं खालची विजेला कनेक्शन घेतलं आहे आणि जी वरची वीज चोरून घेतली असा रिपोर्ट माझ्याकडे आला. आणि हे करता आसतना एक सिद्ध जाता की लोक चोर पळवटेन चड आसता आनी त्या खातीर लोड ज्यांनी कोणी सारको एप्रुवल घेवना. आतांच हांवें चीफ इंजिनियरा कडेन डिस्कस केला. ईच अँड एवरी हावस इन गोवा, in every ward of the village panchayat and municipality will be checked thoroughly by our engineers in future. And time to time हे सगळें सारकें करपाचो उद्देश डिपार्टमेंट मुखार दवरतलो.